रागी हे असं कडधान्य आहे ज्याला आपण मराठीमध्ये नाचणी म्हणून ओळखतो. तर यापासून आपण 3 प्रकारचा नाश्ता आज बनवणार आहे. तर प्लेन डोसा मी इथं बनवलेला आहे, त्यासोबतच अप्पे आणि चटपटीत अशी चटणी बनवलेली आहे आपण, तेही कर्नाटका पद्धतीने. यासोबतच आपण बनवलेला आहे स्पंज डोसा, तो मी पुढे तुम्हाला दाखवतच आहे. नाचणीला किंवा रागीला होलसम फूड, सुपर फूड असं म्हटलं जातं आणि बरेच न्यूट्रिशनिस्ट हे त्यांच्या क्लायंट्सना नाचणी खाण्यासाठी रिकमेंड करतात. तर नाचणीला सुपरफूड का म्हटलं जातं हे आपण पुढे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि त्यासोबतच नाचणी खाण्याचे फायदे आणि रेसिपीज बघूया. आज आपण बनवत आहे नाचणीचा एक नाश्त्याचा प्रकार. यामध्ये मी नाचणी अंकुरित करून वापरलेली आहे, कारण नाचणी अंकुरित केल्यामुळे त्याच्यातलं जे कॅल्शियमचं प्रमाण असतं ते 10 पटीनं वाढतं. नाचणी खायला अतिशय पौष्टिक आहे. जर कोणाला हाडांचा त्रास असेल किंवा त्यांनी जर नाचणी 1 महिना अल्टिमेट म्हणजे 1-2 दिवसाआड असं जरी खाल्लं तरी त्यांचा हाडांचा त्रास हा काही प्रमाणात कमी होऊ शकते नक्कीच. आणि तुम्हाला माहीतच असेल की आपण लहान बाळांना जेव्हा 6-7 महिन्याचे असतात तेव्हा आपण सर्वात आधी त्यांना नाचणी सत्व रिकमेंड करतो. आणि साऊथ साईडला जर तुम्ही बघत असाल तर सर्वात आधी ते नाचणी सत्व बाळांना देतात, ज्यामुळे हाडांची ग्रोथ चांगली होते, बाळांच्या हाडाची वाढ चांगली होते. शिवाय नाचणी ही ग्लुटन फ्री आहे, त्यामुळे ज्यांना डायबिटीज असा काही असेल किंवा ज्यांना वेट कमी करायचं असेल अशा लोकांसाठी हे बेस्ट नाश्त्याचा प्रकार आहे. तर तुम्ही नाचणीच्या पिठाचे बरेचसे प्रकार बनवू शकतो. मी इथं अंकुरित करून नाचणी वापरलेली आहे. डोसा बनवणार आहे आपण आणि अप्पे बनवणार आहे. खूप सोपी रेसिपी आहे. तर चला जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. इथे मी नाचणीला अंकुरित करून वापरलेलं आहे, ज्यामुळे त्याच्यामधले असलेले गुण, विटॅमिन्स आणि कॅल्शियमचे प्रमाण हे 10 पटीनं वाढतं. तर तुमच्याकडे जर वेळ असेल तर नाचणीला अशा प्रकारे अंकुरित नक्की करा. त्यासाठी नाचणीला रात्रभर भिजत ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी हे कापडामध्ये बांधून ठेवायचं आहे. आपण डोसा बनवत आहोत, त्यासाठी आपण बॅटरची प्रिपरेशन करूया. तर इथं मी उकडा तांदूळ घेतलेला आहे, जो की आपल्या इडली डोस्यासाठी वापरतात. 1 वाटीचं प्रमाण आहे. 1 वाटी उडदाची डाळ घेतली आहे सेम क्वांटिटीमध्ये. त्यासोबतच आपण 1 वाटी इथं अंकुरित केलेली नाचणी म्हणजेच रागी घेतलेली आहे. बाजारामध्ये नाचणी किंवा रागी नावाने कडधान्य मिळतं, ज्याची किंमत 40 ते 100 रुपये किलो या प्रमाणामध्ये असते. तुम्ही डायरेक्टली तसं कडधान्य वापरलं तरीही चालेल. रागीला सुपर फूड, होलसम फूड असं म्हटलं जातं, कारण रागी इज लोडेड विथ हाय न्यूट्रिएंट. जो व्यक्ती कमजोर आहे, न्यूट्रिशनची कमी आहे किंवा कुपोषित आहे, ज्यांना अनिद्रा येते, थकवा जाणवतो, अशा लोकांनी नाचणी त्यांच्या रोजच्या जेवणामध्ये वापरायला हवी. आता हे तिन्ही कडधान्य आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी टाकायचं आहे. 2 ग्लास पाणी टाकून मी याला रात्रभर किंवा 8 ते 9 तासासाठी आपण याला भिजत ठेवायचं आहे. व्हिडिओमध्ये पुढे मी तुमच्यासोबत नाचणीचे हेल्थ बेनिफिट शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लहान बाळांपासून तरुणांपर्यंत सगळ्यांनी नाचणी हा रोजच्या आहारामध्ये इन्क्लूड केलं पाहिजे. पण वयस्क लोकांनी ही आठवड्यातून 2 ते 3 वेळाच खायला पाहिजे, कारण हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. नाचणी मी 8 तासापर्यंत भिजत ठेवली होती. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये याला टाकून घेते आणि फाईन अशी, जशी आपण डोसा बनवण्यासाठी पेस्ट बनवून घेतो त्या प्रमाणात आपण पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि ह्या पेस्टलाही 8 ते 10 तासासाठी फर्मेंट करण्यासाठी ठेवणार आहोत. फर्मेंटेशनच्या प्रोसेसमुळे विटॅमिन सी आणि ई आणि अमिनो ॲसिडचे प्रमाण याच्यामध्ये वाढते, ज्यामुळे तुमचे स्किन आणि हेअर चांगले राहतात. अशा प्रकारे स्मूथ पेस्ट बनवून मी याला रात्रभर फर्मेंट करण्यासाठी ठेवलं होतं. तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघू शकता, सकाळ झाली आहे आणि आपलं बॅटर छान फर्मेंट झालेलं आहे. त्याला एकसारखं असं मिश्रण करून घ्यायचं आहे आणि जेवढं हवं आहे तेवढं बॅटर आपण एका साईडला काढून घ्यायचं आहे. आणि हेच बॅटर तुम्ही 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये ठेवून परत दुसऱ्या दिवसाच्या नाश्त्यासाठी वापरू शकता. वयस्क लोकांनी नाचणी ही रोज नाही खायला पाहिजे, त्यांनी आठवड्यातून 2 ते 3 वेळा किंवा मल्टीग्रेन आट्यामध्ये मिश्रित करून खायला पाहिजे, कारण नाचणी रोज खाल्ल्यामुळे त्यांना गॅस्ट्रो इंटेस्टाईल प्रॉब्लेम होऊ शकतो.
बिकॉज ओल्डर पीपल्स इंटेस्टाईन्स आर वीकर दॅन यंगर पीपल. सर्वात आधी मी अप्पे बनवून घेते. त्यासाठी मी बॅटर थोडं वेगळं काढून घेतलं आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तुम्ही कुठलंही मीठ यामध्ये वापरू शकता. तर हे असं अप्पे पात्र असतं. त्यामध्ये ऑइलनं मी आधी ग्रीस करून घेतलेलं आहे. त्यामध्ये अशा प्रकारे बॅटर टाकून प्रत्येक बाऊल हे मी फिल करून घेतलं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम करून आपण 10 ते 15 मिनटासाठी याला मी झाकून साईडला ठेवून देणार आहे. आणि त्यासोबतच आपण डोसा बनवायला घेऊया. व्हिडिओमध्ये पुढे आपण नाचणी खाण्याचे काहीतरी नुकसान असतील तर तेही आपण डिस्कस करणार आहोत. तर त्याआधी आपण हे जे आपण नाश्ता बनवतो यासाठी जी टँगी फ्लेवरची मस्त लसूणी चटणी बनवणार आहे. त्यासाठी एक कांदा मी छान इथं भाजून घेतलेला आहे. तर आधी चटणी बनवून घेऊया. चटणीसाठी लसूण हा जास्तच लागणार आहे. जेवढा कांदा घेतला आहे तेवढाच लसूण घ्यायचा आहे. आपण 2 गाठी इथे लसूण घेतला आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे. अशा प्रकारे याला छान भाजून घ्यायचं आहे आणि गार करून घ्यायचं आहे. तर ही टँगी फ्लेवरची चटणी बनवण्यासाठी आपण इथं काश्मीरी लाल मिरची अशा प्रकारे मी भिजत टाकली होती. हवं तर तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता. त्यासोबतच थोडंसं चिंच इथं भिजून घेतलं आहे आणि जे उरलेलं पाणी आहे हे सुद्धा आपण चटणीमध्ये वापरणार आहोत. यासोबतच आपल्याला टाकायचा आहे थोडासा गूळ आणि जे आपण भाजून घेतलं आहे कांदा आणि लसूण ते याच्यामध्ये आपण टाकून छान स्मूथ अशी पाणी टाकून पेस्ट करून घ्यायची आहे. Now let's talk about the health benefit of nachani or ragi. Nachani is a rich source of high fiber, so it helps in improving the digestion and also it helpful in weight loss journey. रागीमध्ये 0 प्रमाणात सोडियम आणि कोलेस्ट्रॉल असल्यामुळे डायबेटिक पेशंटला रागी खूप हेल्पफुल आहे. चला तर स्मूथ पेस्ट आपली बनवून तयार आहे. आता याला फोडणी द्यायची आहे. पॅनमध्ये आपण तेल तापून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी देत आहोत. सोबतच थोडा कढीपत्ता टाकायचा आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करून याला थोडे पाणी ॲड करून हवे त्या कन्सिस्टन्सीमध्ये तुम्ही याची चटणी बनवून घेऊ शकता. या चटणीची चव खूप टँगी चटपटीत अशी लागते. तुम्ही कशासोबतही ही चटणी खाऊ शकता. डोस्यासोबत तर ही अतिउत्तम लागते. या चटणीला मी तेल सुटेपर्यंत 5 ते 7 मिनटं छान फ्राय होऊ देणार आहे. रागी किंवा नाचणी हा कॅल्शियमचा उत्तम सोर्स आहे. त्यामुळे तुम्ही बघत असाल तर साऊथ साईडला मोस्टली 3 महिन्यापासूनच्या बाळांनासुद्धा ते नाचणी सत्वाचं पोरेज खायला देतात. आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. तर आता आपण डोसा बनवायला घेऊया. मस्त चमचमीत चटणी झालेली आहे टँगी फ्लेवरची. नाचणीमध्ये गुड अमाऊंट ऑफ मायक्रोन्यूट्रियंट्ससुद्धा भरपूर प्रमाणात आहेत, जसे की कार्बोहायड्रेट्स, फायबर, फॅट्स, प्रोटीन्स. यासोबतच काही की न्यूट्रियंट जसे की विटॅमिन्स आणि मिनरल्स भरपूर प्रमाणामध्ये आहेत. साईडला आपण जे अप्पे बनवायला ठेवले होते याला एका साईडला छान भाजून झालेलं आहे. तर याला आपण पलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडला मी फक्त 5 मिनटं याला होऊ देणार आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून असंच ठेवणार आहे. नाचणी किंवा रागीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये विटॅमिन सी आणि ई आहे, ज्यामुळे आपली इम्युनिटी पॉवर म्हणजेच रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. तसेच विटॅमिन सी आणि ईमुळे त्वचा आणि केस चांगले राहतात. बनवण्यासाठी मी त्याला कास्ट आयर्नचा तवा वापरला आहे, ज्यामुळे नॅचरली आयर्न तुमच्या शरीरामध्ये जाते. तर यामध्ये थोडंसं पाणी आणि तेल टाकून अशा प्रकारे याला पुसून घ्यायचं आहे. तवा छान कडक तापल्यानंतर आपण गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. कास्ट आयर्नची भांडी आणि नॉर्मल जी लोखंडाची भांडी आहे याच्यामध्ये खूप जास्त फरक आहे. कास्ट आयर्न ही वजनाला अतिशय भारी येतो नॉर्मल लोखंडापेक्षा. आणि कास्ट आयर्नपासून बनलेल्या भांड्यांना ॲन्शियंट व्हेसल्स म्हटलं जातं, कारण की जुनी लोक अशा प्रकारची भांडी वापरायची. नॉर्मल तुम्ही जसा डोसा बनवतात तसा डोसा बनवायचा आहे. जी कन्सिस्टन्सी याच्यामध्ये दिसत आहे तशा प्रकारे आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी असली पाहिजे. आणि हलक्या हाताने आपल्याला याला स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि वरून थोडंसं तेल सोडून आपण याच्यावर चांगलं कडक होईपर्यंत 5 ते 7 मिनटं ठेवणार आहोत. If you don't have cast iron tawa, you can use normal non-stick tawa as well. But I avoid non-stick pans as much as possible. आपला नॉर्मल डोसा जशी चव देतो अगदी त्याचप्रमाणे परफेक्ट टेस्टी असा हा नाचणीचा डोसा बनतो. चवीला अतिशय उत्तम लागतो आणि सोबत आरोग्यही सुद्धा घेऊन येतो.
आपण नाचणी कोणत्याही फॉर्ममध्ये आपल्या रोजच्या जेवणामध्ये आहारामध्ये इन्क्लूड करू शकतो, पण मी बनवलेला हा नाश्त्याचा प्रकार मला जास्त आवडलेला आहे, सो मी तुमच्यासोबत हा शेअर केलेला आहे. डोसा आपला चांगला झाल्यानंतर ऑटोमॅटिकलीच त्याचे काठ सुटून येतात. तर अशा प्रकारे हा झालेला आहे. तर याला आपण चांगलं पलटी करून घ्यायचं आहे. पलटी करण्याची अजिबात गरज नाही आहे, तसं तो झालेलाच असतो, पण तुमच्या सॅटिस्फॅक्शनसाठी तुम्ही दुसऱ्या साईडनी सुद्धा याला चांगलं भाजून घेऊ शकता. नाचणीचा डोसासुद्धा नॉर्मल डोस्यासारखाच क्रिस्पी क्रंची बनतो, अजिबात तुटत नाही. नाचणी ग्लुटन फ्री आहे, तरीही नाचणीचा तुमचा डोसा तुटणार नाही, कारण आपण याच्यामध्ये उडदाची डाळ थोडी ॲड केलेली आहे. ते डोसा हा झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे आणि तवा अशा प्रकारे पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर मी दुसरा डोसा बनवायला घेतला आहे. तर बॅटर टाकून असं हलक्या हाताने पळीच्या सहाय्याने आपल्याला स्प्रेड करून घ्यायचा आहे. डोसा परफेक्ट बनण्यासाठी प्रॅक्टिस तेवढीच जास्त लागते. ज्यांना रेग्युलर प्रॅक्टिस असते त्यांचा डोसा अतिशय उत्तम बनतो. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल माझा डोसा तेवढा परफेक्ट नाही आहे, पण त्याला क्रिस्पी आणि क्रंची टेक्स्चर मी आणलेला आहे. सुरुवातीचा एक ते 2 डोसा कोणाचाही परफेक्ट बनत नाही जर नवशिके असाल तर. त्यामुळे 2-3 डोसे तुम्हाला अशा प्रकारे ट्राय करावं लागतील, नाहीतर तुम्ही स्पंज डोसा बनवू शकता, जो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवत आहे. This dosa tastes super yummy. Do try this. Ragi or nachani is loaded with high fiber as well, so it is very much helpful for losing weight because it help you keep fuller for a longer period of time. स्पंज डोसा बनवण्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे नॉनस्टिकचं, त्यामध्ये तेल स्प्रेड करून घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला बस बॅटर टाकून द्यायचं आहे. जी कन्सिस्टन्सी आधी होती बॅटरची सेम कन्सिस्टन्सीचं बॅटर आहे आणि याला झाकण ठेवून मी 5 मिनटं होऊ देणार आहे. तर यामध्ये आपल्याला बॅटर स्प्रेड नाही करायचं आहे. स्प्रेड केलं तर तो पातळ डोसा बनेल, स्पंज डोसा नाही बनणार आहे. तर अशा प्रकारे मस्त आपला डोसा बनलेला आहे एका साईडनी. याला आपण दुसऱ्या साईडनी सुद्धा परतून घ्यायचा आहे. त्या लसूणी चटणीसोबत हा डोसासुद्धा खायला अतिशय सुंदर लागतो आहे. तुम्ही जर रेसिपी ट्राय केली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगाल की तुम्हाला कोणता डोसा जास्त आवडला. मला तर दोन्ही डोसा आणि अप्पे सगळंच आवडलेलं आहे. आपण डोसा फ्लिप करून घेतलेला आहे, त्यावर आपण थोडंसं तेल स्प्रेड करून घ्यायचं आहे. तुम्ही डाएट कॉन्शियस असाल तर तेल थोडं कमी वापरा. नॉनस्टिकच्या पॅनला आपल्याला तेल फार कमी लागते. आपला डोसा बनवून मस्त तयार आहे. तुम्ही बघू शकता जाळीदार मस्त टेक्स्चर या डोस्याला येतं. सेम नॉर्मल स्पंज डोस्यासारखं टेक्स्चर येतं. त्यासोबतच आपण घेतली लसूणी चटणी. अतिशय उत्तम प्रकारचा नाश्त्याचा प्रकार आहे. नक्की ट्राय करा. आणि हे जे आपण बॅटर बनवले याला तुम्ही 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये ठेवून आरामात याला वापरू शकता. आपण जे बॅटर बनवलं त्यासोबत एक टिप मला द्यायची आहे. जेव्हा आपण बॅटर बनवतो मिक्सरमध्ये ग्राइंड करतो तेव्हा मिक्सरचं भांडं जर तुम्ही थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलं त्यानंतर बॅटर बनवलं तर त्याचं जे फर्मेंटेशन आहे ना ते खूप छान बनतं. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रागी खाण्याचे काही दुष्परिणाम आहेत का, तर त्याच्याबद्दल आपण बोलूया. त्याआधी मी तुम्हाला सर्व करून दाखवत आहे. मस्त अप्पे झालेले आहे, प्लेन डोसा आणि चटणी. उत्तम प्रकारचा नाश्ता, न्यूट्रिएंटनी भरपूर असा नाश्ता आपला तयार झालेला आहे. वेट लॉस करत असाल, हाडांचा तुमचा आवाज येत असेल, लहान बाळ असेल किंवा मोठ्या तरुणांपर्यंत सगळ्यांसाठी हा उत्तम नाश्ता आपला तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा. तसं बघितले तर रागी खाण्याचे काहीही साईड इफेक्ट नाही. फक्त वृद्ध लोकांनी रागी ही रोज खायला नको आहे, कारण त्यांना इंटेन्स्टाईन प्रॉब्लेम होऊ शकतात, कारण त्यांचं इंटेन्स्टाईन हे तरुणांपेक्षा थोडं विकर असतं. दॅट्स इट. चला तर व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासोबत एक इन्फॉर्मेशन मी शेअर करते. जुन्या काळामध्ये नाचणी या कडधान्याचा भरपूर वापर होत होता, पण मधातल्या काही काळामध्ये आपण नाचणी खाणं बंद केलं होतं. पण अमेरिकेतल्या हेल्थ ऑर्गनायझेशनने जेव्हा न्यूट्रिशनल व्हॅल्यू सांगितल्या नाचणीच्या, तेव्हा नाचणी जरा जास्त पॉप्युलर झाली आहे. मस्त क्रिस्पी डोसा आपला झाला आहे. मी तुम्हाला एक याची चव घेऊन दाखवते आहे कशी झाला आहे ते. अशा प्रकारच्या बॅटरचे अप्पे मी पहिल्यांदाच ट्राय केले, पण अप्पेसुद्धा अतिशय उत्तम झालेले आहे. नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.